नागोबा कोणी केले? आम्हीच केले, आम्ही करता घराकडे. आणि साधारण कसे प्राइस ते? साधारण म्हटलं आम्ही गणपतीचे कलर वापरतात, त्याच्या लागण मातशें आमकां ते म्हारग पडटा. म्हणजे 450 रुपया दिता, 3 पडाचे 300 350. आणि हे सगळे तुम्ही करतात? हांगा करतात? हय हय हांगा करतात. हांव हरमलचे आणि हे नागोबा हांवेनच पेंटिंग केले हांगा हरमला. साधारण कितले गेले पेंटिंग? साधारण 100 केले रे. आणि कसो रेट किती लायलो? 100 रुपीज योग नागोबा. पातोळ्याचे खोले कसे रे? 25 25 रुपया.